Hello students, now we have to study the next chapter, that is the 11th, enhancement of food production. Okay, तर या चैप्टर मध्ये आपल्याला स्टडी करायचं आहे की फूडचं प्रोडक्शन एनहान्स कसं करू शकतो आपण, जे फूडचं प्रोडक्शन आहे त्यांच्यामध्ये आपण एनहान्समेंट कशी आणू शकतो. एनहान्समेंट म्हणजे काय की त्यांच्यामध्ये काय काय असे प्रोसेस करू शकतो की ज्याच्यामुळे फूडचं प्रोडक्शन काय होईल वाढेल, ज्याला काय म्हणतो आपण एनहान्समेंट म्हणतो. तर असं या चॅप्टरमध्ये आपल्याला स्टडी करायचं आहे. आणि सगळ्यात पहिले तर आपल्याला स्टडी करायचं आहे की इम्प्रूव्हमेंट इन फूड प्रोडक्शन. फूड प्रोडक्शनमध्ये इम्प्रूव्हमेंट काय करायचे आहे, तर आता सगळ्यात पहिले तर आपल्याला लक्षात घ्यायला लागेल की व्हॉट इज मीन बाय द फूड. ओके, तर फूड काय आहे, हे काय बेसिक नीड आहे आपली, म्हणजे फूड प्रत्येक ऑर्गॅनिझमला, प्रत्येक लिव्हिंग थिंगला काय असते, आवश्यक बेसिक नीड असते, ज्याच्यामुळे काय मिळते त्याला एनर्जी मिळते, सगळे जे त्याचे फॉर एव्हरीथिंग. ओके, एनर्जी सगळ्यांसाठी आवश्यक असते आणि ही जी एनर्जी आहे ही कुठून मिळत असते ऑर्गॅनिझमला, फ्रॉम द फूड. ओके, तर आता हे जे फूड आहे हे आपल्याला काय ठेवतं, लाईफ ठेवतं, जिवंत ठेवतं, स्ट्रॉंग ठेवतं आणि हेल्दी ठेवतं. ओके, तर फूड घेतल्यामुळे काय होतं की आपण जिवंत राहतो, स्ट्रॉंग राहतो आणि हेल्दी राहतो. ओके, तर आता त्याच्यामुळे फूडला ची डेफिनेशन काय होईल, इट इज द एनीथिंग सॉलिड ऑर लिक्विड. ओके, तर डिफाईन काय केलेलं आहे फूडला की एनीथिंग काय आहे, सॉलिड आहे किंवा लिक्विड आहे. ओके, ती कोणतेही फूडला काय म्हटलेलं आहे, एक तर ते सॉलिड आहे किंवा लिक्विड आहे. विच व्हेन स्वॉलोड, म्हणजे ज्यावेळेस आपण स्वॉलो करतो, म्हणजे खाल्ल्यानंतर आतमध्ये आपल्या शरीरात जातं ते, त्याच्यानंतर ते काय होतं, डायजेस्ट होतं. ओके, स्वॉलोड, डायजेस्टेड अँड ॲसिम्युलेटेड इन द बॉडी, आणि त्याच्यानंतर ॲसिम्युलेट होतं म्हणजे पूर्ण आपल्या शरीरात पूर्ण ते ॲसिम्युलेट होतं आणि बॉडीमध्ये, आणि त्याच्यामुळे आपण काय राहतो, कीपिंग अस वेल, आणि त्याच्यामुळे आपल्याला काय, आपण काय राहतो, हेल्दी राहतो, व्यवस्थित राहतो, त्यालाच काय म्हणू आपण, फूड म्हणू. तर फूड कशाला म्हणू, जे काय आहे सॉलिड आहे किंवा लिक्विड आहे, जे आपण स्वॉलोड करतो, त्याच्यानंतर त्याचं डायजेशन होतं आणि त्याच्या डायजेशन नंतर ते पूर्ण आपल्या बॉडीमध्ये ॲसिम्युलेट होतं आणि त्याच्यामुळे आपण हेल्दी राहतो, तर यालाच काय म्हणू आपण, फूड म्हणू. ओके, तर हे जे फूड आहे हे कसं असतं, कसं असायला हवं, इट इज अ ऑर्गॅनिक. ओके, ऑर्गॅनिक असायला पाहिजे, त्याच्यानंतर एनर्जी रिच असायला पाहिजे की ज्याच्यामुळे आपल्याला एनर्जी मिळेल ते फूड, त्याच्यानंतर ते कसं असायला पाहिजे, नॉन पॉयझनस असायला पाहिजे, म्हणजे त्याच्यात पॉयझन नसलं पाहिजे, आणि त्याच्यानंतर इट इज एडिबल. ओके, हे कसलं असलं पाहिजे, एडिबल सुद्धा असलं पाहिजे आणि त्याच्यामुळे आपल्याला नरिशिंग सुद्धा भेटलं पाहिजे, असं हे फूड असायला पाहिजे आपलं. ओके, आता हे जे फूड आहे हे काय करतं, आपल्याला एनर्जी देतं फॉर बॉडी ऍक्टिव्हिटीज. ज्या बॉडीच्या ऍक्टिव्हिटीज आहेत, सगळ्या ऍक्टिव्हिटीज बॉडीच्या करण्यासाठी हे फूडपासून आपल्याला काय मिळते, एनर्जी मिळते आणि त्याच्यामुळे आपण अलाईव्ह राहतो, स्ट्रॉंग राहतो आणि हेल्दी राहतो. ओके, तर आता जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ग्रीन प्लांट काय करतात, जे असतात ते सिंथेसाइज करतात त्यांचं स्वतःचं फूड थ्रू द फोटोसिंथेसिस. ओके, फोटोसिंथेसिसच्या प्रोसेसनी काय करत असतात ते, त्यांची जी फूड प्रोडक्शन आहे ते स्वतः तयार करत असतात, त्याचं ओन फूड करत असतात. फक्त कोणते, ग्रीन प्लांट्स, म्हणूनच त्यांना काय म्हटलं जातं, ऑटोट्रॉप्स म्हटलं जातं. पण जसे की ॲनिमल्स आहेत इन्क्लुडिंग ह्युमन्स, ते काय करू शकतात, त्यांचं फूड तयार स्वतः सिंथेसाइज करू शकत नाही, तयार करू शकत नाही, आणि त्याच्यामुळे ते कशावर डिपेंडंट राहतात, ऑन द प्लांट्स, त्यांच्या प्लांट्सवर ते डायरेक्टली काय राहतात, डिपेंडंट राहतात. ओके, तर जसं जसं इन्क्रीज होते आहे पॉप्युलेशनची, ओके, वर्ल्डची पॉप्युलेशन तुम्हाला माहिती आहे की किती इन्क्रीज झालेली आहे, त्याच्यामुळे काय आहे की फूडचं आपल्याला काय काय भासत आहे की डिफरन्शिएशन होत आहे आणि त्याच्यामुळे फूडचं आपल्याला स्कारसिटी पाहत आहे. स्कारसिटी म्हणजे कमतरता होत आहे फूडची, आणि त्याच्यामुळे जी इन्क्रीजिंग डिमांड आहे फूडची ती ओव्हरकम करण्यासाठी याच्यामुळे काय केलं जात आहे की इम्प्रूव्हमेंट केलं जात आहे फूड प्रोडक्शनमध्ये, इन द बोथ क्वांटिटी वाईज आणि क्वालिटी वाईज, म्हणजे न्यूट्रिटिव्ह वाईज, आणि त्यांची क्वांटिटी सुद्धा वाढली पाहिजे फूड प्रोडक्शनची, की ज्याच्यामुळे काय होईल की पूर्ण वर्ल्ड पॉप्युलेशनचे जी हंगर आहे
म्हणजे मिटवता येईल आणि त्याच्यामुळे ते काय केलेले आहेत ही जी फूड प्रोडक्शन आहे त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट केला आहे. म्हणजे काय जे फूडचं प्रोडक्शन आहे त्यांच्यामध्ये एनहान्समेंट केलेली आहे. कशाच्या हेल्पनी? बाय द हेल्प ऑफ द प्लांट ब्रीडिंग आणि ॲनिमल ब्रीडिंगनी, ज्याच्यामुळे काय होतं इन्क्रीज होतं फूडचं प्रोडक्शन. ओके, त्याच्यानंतरचा जो टॉपिक आहे दॅट इज द 11.2, 11.3 आणि 11.4 हे जे आहेत हे नॉन इव्हॅल्युएशन पार्ट आहेत आपले. तर त्याच्यामध्ये त्याच्यानंतरचा नेक्स्ट जो टॉपिक आहे आपला दॅट इज द 11.5 दॅट इज द बायोफॉर्टिफिकेशन. ओके, तर आपल्याला लक्षात आलेलं आहे की व्हॉट इज मीन बाय द फूड आणि फूड का आवश्यक आहे. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट जो टॉपिक आहे आपला दॅट इज द बायोफॉर्टिफिकेशन. ओके, आता पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यावं लागेल की व्हॉट इज मीन बाय द फॉर्टिफिकेशन. ओके, फॉर्टिफिकेशन म्हणजे काय म्हणतो आपण ज्याला, ज्यावेळेस आपण काय करतो की ॲडिशन ऑफ द न्यूट्रियंट. ओके, ज्यावेळेस आपण ॲडिशन करतो न्यूट्रियंट्सची त्याला त्याच याला काय म्हटलं जातं, फॉर्टिफिकेशन म्हटलं जातं. ओके, की जसं की आपण क्रॉप्समध्ये आपल्याला काही व्हीट मिळाले, जसं की ओट्स मिळाले, त्याच्यानंतर आपण ते कुठे गेले, फॅक्टरीमध्ये गेले, त्याच्यानंतर प्रोसेसिंग झाली त्याच्यावर. प्रोसेसिंग झाली म्हणजे काय की त्यांच्यामध्ये फॉर्टिफिकेशन झालं, म्हणजे न्यूट्रियंट्स ॲड झाले आणि त्यालाच काय म्हणतो आपण फॉर्टिफिकेशन म्हणतो. आणि त्याच्यामुळे काय होतं की फॉर्टिफिकेशन झाल्यामुळे त्याची जी प्राईस आहे ती काय होते, हाय होते. आणि ही जी हाय प्राईस आहे ही प्रत्येक माणसाला परवडेल असंच नसतं. मग असं परवडण्यासारखं म्हणजे त्यांना न्यूट्रिशन जे आहे प्रत्येक ऑर्गॅनिझमला, प्रत्येक माणसाला मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी काय केलं जातं की आपण हे फॉर्टिफिकेशन न करता त्याच्यामध्ये बायोफॉर्टिफिकेशनच आणू. म्हणजे ज्यावेळेस काय करत आहे आपण डेव्हलप क्रॉपच ज्यावेळेस डेव्हलप करत आहे त्याच वेळेस जर आपण त्यांच्यामध्ये काय केलं, न्यूट्रियंट्स ॲड केले, तर त्यालाच काय म्हणू आपण बायोफॉर्टिफिकेशन. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की हंगरनी पूर्ण वर्ल्डमध्ये किती लोक हंगरमुळे किती लोकांचा मृत्यू होत आहे आणि काही लोकांना तर म्हणजे खायला तर मिळत आहे, अन्न तर मिळत आहे, पण त्यांच्यामुळे त्याच्यामध्ये काय न्यूट्रियंट्सची कमतरता असल्यामुळे काय होत आहे, माल न्यूट्रिशन आपण ऐकतो आहे की प्रत्येक माणसाला माल न्यूट्रिशन होतो आहे. म्हणजे काय की त्यांना न्यूट्रियंट्स मिळत नाही आहे. तर हे न्यूट्रियंट्सची प्रॉब्लेम. ओके, म्हणजे जे हायर लेवल्स व्हिटॅमिन्स आणि फॅट्स हे आहेत, हे मालन्यूट्रिशनची प्रॉब्लेम ओव्हरकम करण्यासाठी काय करण्यात येणार आहे, दॅट इज द बायोफॉर्टिफिकेशन. जसं की मी सांगितलं, फॉर्टिफिकेशन म्हणजे काय, ॲडिशन ऑफ द न्यूट्रियंट्स. आणि बायोफॉर्टिफिकेशन म्हणजे काय आहे की इट इज द मेथड ऑफ डेव्हलपिंग क्रॉप्स फॉर हॅव्हिंग हायर क्वांटिटी अँड क्वालिटी ऑफ व्हिटॅमिन्स, मिनरल्स अँड फॅट्स. ओके, तर ज्याच्यामध्ये काय होतंय की ज्यावेळेस क्रॉपच डेव्हलप होतो आहे त्याच्यामध्येच आपण काय केलं की क्वांटिटी आणि त्याची क्वालिटीमध्ये काय करू, आपण जास्त ॲडिशन काय करू व्हिटॅमिन्सचं, मिनरल्सचं आणि फॅट्सचं. आणि ज्याच्यामुळे काय होईल, टू ओव्हरकम द प्रॉब्लेम ऑफ द माल न्यूट्रिशन. म्हणजे जी माल न्यूट्रिशन होतं आहे म्हणजे काय, न्यूट्रियंट्सची कमतरता ज्यावेळेस होते आहे ती प्रॉब्लेम ओव्हरकम करण्यासाठी आपण क्रॉप डेव्हलप करतानाच त्यांच्यामध्ये ॲडिशन कशाची करू, व्हिटॅमिन्सची, मिनरल्सची आणि फॅट्सची करू, त्यालाच काय म्हटलं जातं, बायोफॉर्टिफिकेशन म्हटलं जातं. ओके, आता हे जे काय आहेत त्याचे ऑब्जेक्टिव्ह आहेत की ज्याच्यामुळे काय करायचं आहे आपल्याला बायोफॉर्टिफिकेशननी हे इम्प्रूव्हमेंट करायचं आहे. तर काय आहेत, फर्स्ट ऑब्जेक्टिव्ह काय आहे की इम्प्रूव्हमेंट इन द प्रोटीन कंटेंट अँड द क्वालिटी. म्हणजे त्यांच्यामध्ये प्रोटीनचं कंटेंट काय करायचं आहे आपल्याला इम्प्रूव्ह करायचं आहे. त्याच्यानंतर इम्प्रूव्ह काय करायचं आहे, ऑइलचं कंटेंट, म्हणजे जे चांगले जे फॅट्स आहेत त्यांचं कंटेंट आपल्याला इम्प्रूव्ह करायचं आहे आणि त्याची क्वालिटी सुद्धा आपल्याला इम्प्रूव्ह करायची आहे. त्याच्यानंतर थर्ड, व्हिटॅमिनचं कंटेंट आपल्याला इम्प्रूव्ह करायचं आहे. त्याच्यानंतर जे मायक्रोन्यूट्रियंट कंटेंट्स आहेत जसं की आयर्न, सल्फर एक्सेट्रा, यांच्या कंटेंट आपल्याला इम्प्रूव्ह करायचं आहे आणि त्याची क्वालिटी सुद्धा इम्प्रूव्ह करायची आहे. हे काय झाले, याचे ऑब्जेक्टिव्ह झाले. ओके, तर हे बायोफॉर्टिफिकेशन आपण कसं अचीव्ह करू शकतो, बाय द कन्व्हेन्शनल सिलेक्टिव्ह ब्रीडिंग प्रॅक्टिसेस. ओके, जे सिलेक्टिव्ह ब्रीडिंग प्रॅक्टिसेस आहेत म्हणजे काय होतं की ब्रीडिंग प्रॅक्टिसेसमध्ये म्हणजे काय की प्लांट ब्रीडिंग म्हणजे काय, दोन क्वालिटीज घेतल्या ज्यांच्यामध्ये काय आहेत चांगल्या चांगल्या क्वालिटीज आहेत, त्या दोघांचं काय केलं, ब्रीडिंग केलं, म्हणजे दोनमध्ये मेटिंग करून आणलं आणि त्याच्यानंतर
आपण एक चांगल्या क्वालिटीची तिथे क्रॉप तयार केला त्याला काय म्हणू आपण सिलेक्टिव ब्रीडिंग प्रॅक्टिसेस म्हणू किंवा ऑर थ्रू आरडीएनए टेक्नॉलॉजी दॅट इज द रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी ओके तर आरडीएनए टेक्नॉलॉजी मध्ये काय दिसतं आपल्याला की रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी मध्ये काय करू आपण की एखादा एका मायक्रो ऑर्गॅनिझम मधला एखादा जीन काढू जो काय आहे चांगला आहे आणि तो दुसऱ्या क्रॉप मध्ये तो जीन आपण टाकू की ज्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय होईल की तो जो जीन आहे त्याच्यामुळे त्यांचं प्रोडक्शन जे जसं की प्रोटीन्सचं प्रोडक्शन आहे ते जास्त होईल त्यालाच काय म्हणू आपण आरडीएनए टेक्नॉलॉजी तर हे जे बायो फोर्टिफिकेशन आहे हे कसे कशाने अचीव्ह केले आहे बाय द सिलेक्टिव्ह प्लांट ब्रीडिंगने अचीव्ह करू शकतो आपण किंवा जसं की आरडीएनए टेक्नॉलॉजी दॅट इज द रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजीने सुद्धा अचीव करू शकतो ओके तर हे कशासाठी करत आहे आपण सगळं कारण की जे प्लांट फूड आहे ते मोर न्यूट्रिशन व्हायला पाहिजे आणि जे होताना म्हणजे प्लांटची ग्रोथ होताना किंवा डेव्हलप होतानाच त्यांच्यामध्ये काय झाले पाहिजे मोर न्यूट्रिटिव्ह आले पाहिजे म्हणूनच आपण हे बायो फॉर्टिफिकेशन करत आहे ओके तर त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट जे आहे एक्झाम्पल्स दिलेले आहेत बुक्समध्ये जसं की फर्स्ट एक्झाम्पल इट इज द फॉर्टिफाईड मेज ओके मेज म्हणजे काय मका तर फॉर्टिफाईड मेज केलेला आहे ज्याच्यामध्ये काय ट्वाईस अमाऊंट ऑफ अमिनो ऍसिड्स आहेत कोणते अमिनो ऍसिड दॅट इज द लायसिन आणि ट्रिप्टोफॅन ही जी लायसिन आणि ट्रिप्टोफॅन आहे हे आपल्याला इसेन्शियल अमिनो ऍसिड्स आहेत आपल्याला फार आवश्यक असतात तर यांचं प्रमाण काय केलं आहे ट्वाईस केलं म्हणजे दुप्पट केलेलं गेलेलं आहे या मक्यामध्ये ओके त्याच्यानंतर व्हीट हे नेक्स्ट एक्झाम्पल आहे याच्या व्हीट मध्ये ऍटलास 66 ही जी व्हेरायटी आहे याच्यामध्ये हाय प्रोटीन कंटेंट ऍड केला आहे ओके या व्हीट मध्ये दॅट इज द ऍटलास 66 त्याच्यानंतर आयर्न फोर्टिफाईड राईस मध्ये काय केलेलं आहे 5 टाइम्स मोर आयर्न ऍड केलेला आहे की ज्याच्यामुळे जास्त आयर्न आपल्याला मिळेल ओके त्याच्यानंतर जे व्हेजिटेबल क्रॉप्स आहेत जसं की कॅरेट आहे स्पिनच आहे म्हणजे कॅरेट म्हणजे कॅरेट आणि स्पिरेच म्हणजे कॅरेटमध्ये आणि स्पिरेचमध्ये काय करत आहे की व्हिटॅमिन ए आणि मिनरल्स आपल्याला जास्त प्रमाणात बायो फर्टिलाइज म्हणून मिळत आहे ओके स्पिनच म्हणजे पालक आणि कॅरेट मध्ये आपल्याला काय मिळतात व्हिटॅमिन ए आणि मिनरल्स मिळत आहेत ओके त्याच्यानंतर व्हिटॅमिन सी एनरिच मध्ये बिटर ग्राउंड म्हणजे कार्ल ज्याला म्हणतो आपण बिटर ग्राउंड मध्ये व्हिटॅमिन सी एनरिच केलेला आहे त्याच्यानंतर टोमॅटो मध्ये सुद्धा व्हिटॅमिन सी एनरिच केलेला आहे बाय दिस बायो फोर्टिफिकेशन आणि हे कोणी डेव्हलप केलेलं आहे सगळ्या व्हरायटीज दॅट इज द IARI दॅट इज द इंडियन ऍग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूट हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला इंडियन ऍग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूटनी ह्या सगळ्या ज्या व्हेरायटीज आहे या डेव्हलप केल्या आहे बाय द प्रोसेस ऑफ द बायो फोर्टिफिकेशन ज्याच्यामुळे काय झालेलं आहे की हे जे हाय कंटेंट प्रोटीन कंटेंट ऑइल कंटेंट व्हिटॅमिन कंटेंट आणि मायक्रोन्यूट्रिएंट कंटेंट काय मिळालेलं आहे जास्त मिळालेलं आहे ओके नाउ दीज आर द एक्झाम्पल्स फॉर द बायो फोर्टिफिकेशन थँक्यू